आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीसाठी सागर बाहुबली कलेक्शन जत। क्वालिटी क्वांटिटी आणि सर्वात कमी दर हेच आमचे उद्दिष्ट। खास खरेदीवर विशेष ऑफर। सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमाननगर, जत। मोबाईल नंबर 72-76-51-26-55 आणि 86-98-46-16-55। जिल्ह्यातील रेशन दुकानदारांचे 1 नोव्हेंबर पासून आंदोलन। राज्य सरकारच्या अनास्थेमुळे ऐन दिवाळीच्या दिवशी 1 नोव्हेंबर पासून राज्यातील 55,000 रास्त भाव धान्य दुकानदार धान्याचे वितरण थांबविणार आहेत। राज्यातील परवानाधारकांच्या 1 मार्जिनमध्ये जोपर्यंत वाढ होत नाही, तसेच अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या इतर न्याय हक्कांच्या मागण्यांची पूर्तता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत धान्याचे वितरण होणार नाही अशी भूमिका सांगली जिल्हा रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष दीपक उपाधी यांनी रेशन पुरवठा अधिकारी यांना निवेदन दिले। ऑल महाराष्ट्र फेअर प्राईस शॉपकीपर्स संघटना पुणे संलग्न सांगली जिल्हा रास्त भाव रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने आज माननीय DSO साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना सांगली जिल्हा रेशन संघटनेच्या वतीने 1 नोव्हेंबरपासून पूर्ण राज्यामध्ये जो संप पुकारलेला आहे त्या संपाबाबतचं निवेदन आज कलेक्टर साहेब आणि DSO साहेब यांना देण्यात आलं। या संघटनेच्या वतीने सतत कमिशन वाढीबाबतची मागणी प्रत्येक विभागाला मंत्र्यांना अन्न पुरवठा विभागामध्ये सतत देऊन मागणीचा पाठपुराव करण्यात आला, परंतु आमची कोणतीही दखल या शासनाने घेतली नाही, त्यामुळं ऐन दिवाळीमध्ये हे आम्हाला पाऊल उचलावं लागत आहे आणि 1 नोव्हेंबरपासून सर्व राज्यामध्ये सर्व रेशन दुकानदार 56,000 रेशन दुकानदार हे पूर्ण संपावर जाणार आहेत आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही, आमचं कमिशन वाढ होत नाही, तोपर्यंत आम्ही हा संप मागे घेणार नाही हे ठामपणे आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी सांगत आहोत। यावेळी दीपक उपाध्ये जिल्हाध्यक्ष, माणिक शिंदे कार्याध्यक्ष, मोहम्मद सतारमेकर, सुनील पुणेकर, कुमार कोळी, बाळासाहेब पवार, बाळासाहेब सदलगे, राजेंद्र पतंगे, अरुण पाटील, शीतल मिठारे, सुरेखा जाधव व इतर सर्व पदाधिकारी दुकानदार उपस्थित होते अशी माहिती एसटीएन मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली। याबरोबरच हे बातमीपत्र संपले। पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात। तोपर्यंत नमस्कार।